नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुरक्षित रहा आणि सर्व नियमांचं पालन करा। बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण पेपर नंबर 10 मराठ्यांचा राजकीय इतिहास या पेपरचा आपण अभ्यास करतो। त्यामध्ये आपण पहिले जे प्रकरण आहे या पहिल्या प्रकरणातील शाहू ताराबाई यादवी युद्ध जे या यादवी युद्धाचा आढावा आपण घेतो। तर या शाहू ताराबाई यादवी युद्ध जे होतं, ह्या यादवी युद्धाला सुरुवात झाली आणि मग आपण बघितलं की शाहूंची सुटका झाली। संभाजीपुत्र शाहू मोगलांच्या कैदेमध्ये होते, 18 वर्ष मोगलांच्या कैदेमध्ये होते आणि शाहूंची सुटका झाल्यानंतर शाहू स्वराज्यामध्ये आले आणि स्वराज्यामध्ये आल्यानंतर आपण बघितलं की ताराबाईंना त्यांनी कळवलेलं होतं, त्यांची परवानगी मागितलेली होती आणि तुम्ही मातोश्री आहात, तुमच्या सल्ल्यानं आम्ही राज्यकारभार करू असं त्यांनी सांगितलेलं होतं। तरीही ताराबाई राज्य द्यायला तयार नव्हती। त्यावेळी आपण काय बघणार तर छत्रपती शाहू आणि ताराबाई यांचं यादवी युद्ध जे होतं, ह्या यादवी युद्धासाठी स्वराज्य जे आहे, ह्या स्वराज्यावरचा वारसा हक्क जो आहे, या वारसा हक्काबाबतचे काही युक्तिवाद जे हे युक्तिवाद आपण बघणार। छत्रपती संभाजीराजांचा वध झाला आणि या संभाजीराजांच्या वधाबरोबरच स्वराज्याची राजधानी रायगड, ही स्वराज्याची राजधानी रायगडची आहे, ही रायगड मोगलांनी जिंकून घेतली। आपण बघितलं जुल्फिकार खानिसानं वेढा घातला, त्यामध्ये छत्रपती शिवरायांच्या पत्नी सकवारबाई, संभाजीराजांच्या पत्नी येसूबाई, संभाजीराजांचे पुत्र शिवाजी म्हणजेच शाहू यांना अटक झालेली होती, मोगलांनी कैदेमध्ये ठेवलेलं होतं। आणि मग ताराबाईंनी मुद्दा काय मानला तर संभाजी राजांच्या वधानंतर जी मराठ्यांची राजधानी आहे, स्वराज्याची राजधानी आहे जे रायगड, ही रायगड मोगलांनी जिंकून घेतली। आणि तिथंच ताराबाई काय म्हणतात, तिथंच स्वराज्य जे हे स्वराज्य संपुष्टामध्ये आलं। आणि पुढं ताराबाई ज्या स्वराज्यावर राज्यकारभार करतायत ते स्वराज्य पुढं छत्रपती राजाराम महाराज जे ह्या राजाराम महाराजांनी मोगलांच्या विरुद्ध ते लढलेले होते आणि मोगलांच्या विरुद्ध लढून स्वपराक्रमानं हे जे नूतन असं राज्य आहे हे राज्य निर्माण केलेलं होतं, हे राज्य संपादलेलं होतं असं ताराबाईंनी पहिला मुद्दा वारसा हक्काच्या बाबतीमध्ये हा युक्तिवाद जो आहे हा युक्तिवाद केलेला आपल्याला दिसून येतो। आता या युक्तिवादात हे ज्या मुद्दे आहेत हे मुद्दे पहिल्यांदा आपण बघू। हा पहिला मुद्दा काय, संभाजी राजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांची राजधानी रायगड जिंकून घेतली आणि तिथंच स्वराज्य संपुष्टात आलं आणि मी ज्या राज्यावर राज्य करते ते राज्य छत्रपती राजाराम महाराजांनी मोगलांच्या विरुद्ध लढलेले होते आणि स्वपराक्रमानं हे राज्य निर्माण केलेलं होतं, हा पहिला मुद्दा ताराबाईंनी मांडलेला आपल्याला दिसतो। कशाच्या संदर्भामध्ये, तर वारसा हक्काच्या संदर्भामध्ये। त्याच्यानंतर दुसरा मुद्दा होता, छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या पश्चात राजाराम महाराजांनाच गादी, स्वराज्याची गादी मिळावी असं वाटत होत, ही शिवाजी महाराजांची इच्छा होती, हा दुसरा मुद्दा ताराबाईंनी मांडलेला आपल्याला दिसतो। दुसरा मुद्दा हा ताराबाईंनी मांडलेला होता काय, तर छत्रपती शिवाजी महाराजांचीच इच्छा होती राजाराम महाराजांना गादी मिळावी असा मुद्दा कशाच्या बाबतीत मांडला, वारसा हक्काच्या संदर्भामध्ये मांडला मित्रांनो। त्याच्यानंतर तिसरा मुद्दा मांडला,
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराजांना राज्याभिषेक झाला, ते गादीवर बसले. पण राजाराम महाराजांना राज्याभिषेक झाल्यानंतर ते गादीवर बसल्यानंतर छत्रपती संभाजींनी सक्तीनं त्यांना गादीवरून काढलेलं होतं आणि राजाराम महाराजांना सक्तीनं गादीवरून काढून स्वतः राज्य बळकावलेलं होतं आणि म्हणूनच शाहू राजे मराठ्यांचा वारस होऊ शकत नाही असे तीन मुद्दे मित्रांनो ताराबाईंनी मांडले वारसा हक्काच्या संदर्भामध्ये. पहिला मुद्दा कुठला? छत्रपती संभाजी महाराजांच्या वधाबरोबरच मराठ्यांच्या स्वराज्याची राजधानी रायगड ही मोगलांनी जिंकून घेतली आणि तिथंच स्वराज्य संपुष्टात आलं आणि मी ज्या राज्यावर राज्य करते ते राज्य माझ्या पतीनं म्हणजे छत्रपती राजाराम महाराजांनी स्वतःच्या कर्तृत्वावर मोगलांच्या विरोधामध्ये लढून हे राज्य निर्माण केलंय. हा मुद्दा पहिला होता. दुसरा मुद्दा काय म्हणला? शिवाजी महाराजांना आपल्या पश्चात राजाराम महाराजांनाच गादी मिळावी असं वाटत होतं. ती शिवाजी महाराजांची इच्छाच होती असं म्हणत होती ताराबाई. आणि तिसरा मुद्दा समर्थनार्थ काय म्हणला? तिसरा मुद्दा म्हणला छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराजांना राज्याभिषेक केला आणि राजाराम महाराजांना राज्याभिषेक होऊन ते गादीवर बसते. पण राजाराम महाराज गादीवर बसल्यानंतर छत्रपती संभाजी राजांनी त्यांना गादीवरून काढून टाकलं आणि स्वतःला राज्यकारभार केला किंवा राज्याभिषेक केला, स्वतः राज्य बळकावलं आणि म्हणून छत्रपती शाहू म्हणजे संभाजी पुत्र शाहू हा स्वराज्याच्या गादीचा वारस होऊ शकत नाही असे तीन मुद्दे ताराबाईंनी वारसाच्या समर्थनार्थ मानले. बघा, ताराबाईंच्या युक्तिवादाचं हे तिन्ही मुद्दे जे हे तिन्ही मुद्दे ऐतिहासिक पुरावे, ऐतिहासिक वस्तुनिष्ठता आणि तर्क ह्या तर्काच्या निकषावर सगळेच ते फोल ठरतात, सगळेच ते खोटे ठरतात. कारण तत्कालीन मराठा सरदार आणि मराठी जनता जी आहे ही मराठी जनता यांनी ताराबाईचा हा जो युक्तिवाद होता ह्या युक्तिवादाला दाद दिली नाही. खरं तर हे मुद्दे खोटेच असलेले आपल्याला दिसतात. त्यांना शाहू खरे, शाहूंचा पक्ष खरा आणि शाहू राज्याचा वारसाचा हक्क खरा असंच या मराठा सरदारांना वाटत होतं आणि ते खरंच आहे. संभाजीनंतर संभाजी पुत्र शाहूलाच गादीचा वारस जो आहे हा वारस असलेला आपल्याला दिसून येतो. परिणामी झालं काय? दिवसेंदिवस शाहूंचा पक्ष जो होता हा पक्ष बळकट होत गेलेला आपल्याला दिसून येतो. बघा, पहिला मुद्दा मांडला संभाजीराजांच्या वधाबरोबर गेली का हो मराठ्यांचं राज्य संपलं का? नाही संपलं, उलट मराठे पेटून उठलेले होते. आणि कधीही शिवाजी महाराजांनी दुसऱ्या संदर्भामध्ये कधीही कुठंही बोलून दाखवलेलं नव्हतं किंवा लिहून ठेवलेलं नव्हतं की माझ्या पश्चात राजारामला गादी मिळाली. मोठ्या मुलाचाच गादीचा वारसा जो आहे हा वारसा असलेला आपल्याला दिसून येतो. आणि राजारामला संभाजीराजांनी स्वतःखाली खेचलं आणि आपल्याला राज्याभिषेक केला हा तर मुद्दा आपल्याला पटण्यासारखाच नव्हता. संभाजीराजे पन्हाळगडावर कैदेत होते तेव्हा या मराठा सरदारांनी राजारामला गादीवर बसवलेलं होतं. म्हणजे कट कारस्थानं ही जे ही कट कारस्थानं असलेली आपल्याला दिसून येतं. त्यामुळं वस्तुनिष्ठता असेल, तर्क असेल, ऐतिहासिक पुरावे असतील, ह्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये हे तिन्ही मुद्दे जे हे तिन्ही मुद्दे फोल ठरलेले आपल्याला दिसतात, हे तिन्ही मुद्दे खोटे ठरलेले आपल्याला दिसतात. तरीही ताराबाई राज्य द्यायला तयार नव्हती. सगळ्या मराठा सरदार जे होते ह्या संपूर्ण मराठा सरदारांना वाटत होतं काय? तर या मराठा सरदारांना वाटत होतं शाहू हेच खरेत, शाहू हेच गादीचे वारस आहेत. आणि हा जो वारसा प्रश्न जो आहे हा वारसा प्रश्न सुटला पाहिजे. पण दिवसेंदिवस
झालं काय हा प्रश्न चिघळत चाललेला आपल्याला दिसतो. पण शाहू महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर म्हणजे बघा 25 वर्षाचा हा शाहू 18 वर्षे मोगलांच्या कैदेमध्ये गेली. 18 वर्षानंतर शाहू महाराष्ट्रामध्ये आले तरीही शाहूंचा पक्ष जो होता हा पक्ष बळकट झाला. कारण मराठे सरदारांना माहिती होतं की शाहू हेच गादीचे वारस आहेत. ताराबाईंनी सरते शेवटी शाहूंचा वारसाचा प्रश्न जो आहे हा वारसाचा प्रश्न शस्त्र बळावर सोडवण्याचं ठरवलंय. आणि मग तिनं आपल्याला मानणारे सरदार जे ह्या आपल्याला मानणाऱ्या सरदारांचं जे संघटन आहे हे संघटन करायला सुरुवात केलेली आपल्याला दिसत. स्वतः नेतृत्व केलं आणि स्वतःच्या नेतृत्वाखाली हे जे मराठ्यां सरदारचे आहेत ह्या मराठे सरदारांचं जे संघटन आहे हे संघटन केलेलं आपल्याला दिसतं. ताराबाईंचा पक्ष जो होता या ताराबाईंच्या पक्षामध्ये परशुराम त्र्यंबक प्रतिनिधी, शंकरजी नारायण सचिव, निळकंठ मोरेश्वर, त्याचबरोबर धनाजी जाधव, खेम सावंत, खंडोबाला चिटणीस, शहाजी निंबाळकर, अप्पाजी दमाजी थोरात, संताजी पांढरे हे जे सरदार आहेत ह्या सरदारांचा गट होता. ताराबाईंनी केलं काय तर ताराबाईंनी या सरदारांना दूध भातावर हात ठेवून एकनिष्ठ राहण्याची शपथ दिली. पूर्वी त्याला फार महत्व होतं. एकदा शपथ घेतली की लोक प्रामाणिक असायची, धणेशी प्रामाणिक असायची आणि त्यामुळं ही शपथ फारशी मोडायची नाही. आणि म्हणून दूधभाताची शपथ तर फार महत्वाची होती. आणि मग ह्याच्यावर त्यांनी शपथ घेतली आणि आपण एकनिष्ठ ताराबाईशी आहोत हे त्यांनी दाखवलेलं आपल्याला दिसून येतो. आता बघा, शाहूंनी सामोपचार करण्याचा जितका म्हणून प्रयत्न आहे तितका प्रयत्न केलेला होता. पण हा जो प्रश्न आहे हा प्रश्न सामोपचारानं सुटण्याची आशा जी आहे ही आशा मावळलेली आपल्याला दिसते. आणि मग हा प्रश्न आता सामोपचारानं सुटत नाही, सामोपचारानं ही जी गादी आहे ही गादी आता मिळत नाही हे ज्यावेळी लक्षात आलं, हे लक्षात येता शाहूंनी केलं काय तर शाहूंनी युद्धाची तयारी केली. आणि मग शाहूंनी मराठ्यांची राजधानी जी सातारा आहे ह्या साताऱ्याच्या दिशेनं जी वाटचाल आहे ही वाटचाल शाहूंनी सुरू केलेली आपल्याला दिसते. आणि मग ताराबाईंनी सुद्धा अतिशय मोठ्या तडपेनं शाहूंच्या बरोबर लढण्याची जी जय्यत अशी तयारी जी आहे ही जय्यत अशी तयारी केली. पण याच काळामध्ये रामचंद्रपंत अमात्य, परशुरामपंत प्रतिनिधी यांच्यामध्ये थोडं वितुष्ट आलं आणि हे वितुष्ट तिला नडलेलं आपल्याला दिसतं. ताराबाई परशुराम पंत प्रतिनिधींच्या सल्ल्यानं हळूहळू अलीकडे वागू लागलेल्या आपल्याला दिसतात. त्यामुळं रामचंद्रपंत अमात्य जे आहेत ह्या रामचंद्रपंत अमात्यांचा कल जो होता हा कल शाहूकडे गेला. आणि मग शाहूंना अनुकूल अशी जी परिस्थिती आहे, अनुकूल अशा ज्या हालचाली आहेत ह्या अनुकूल अशा हालचाली शाहूंच्या सुरू झालेल्या आपल्याला दिसून येतात. आता हे लक्षात आलं ताराबाईंच्या आणि हे लक्षात येताच तिनं रामचंद्रपंत अमात्य जे ह्या रामचंद्रपंत अमात्यांना कराड जवळील वसंतगड जो आहे ह्या वसंतगडावर रामचंद्रपंत अमात्यांना ताराबाईंनी कैदेमध्ये ठेवलं. आता याचा परिणाम ताराबाईच्या पक्षातील सरदारांच्यावर झाला. त्यांच्यात झालं काय, रामचंद्रपंत अमात्यांना कैदेमध्ये ठेवलं वसंतगडावर आणि मग यांच्यामध्ये हे जे सरदार होते या सरदारांच्या मध्ये दुफळी निर्माण झाली. या सरदारांच्या मध्ये दुफळी निर्माण झाली आणि सगळ्यात महत्वाचं ताराबाईच्या पक्षामध्ये होतं कोण, धनाजी जाधव. या धनाजी जाधवांची सुद्धा संभ्रमावस्था निर्माण झाली. जिकडं धनाजी तिकडं विजयाची माळ होती. एकेकाळी मराठ्यांचा इतिहास जो आहे ह्या इतिहासामध्ये संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव हे अतिशय पराक्रमी असे वीर होऊन गेलेले होते. मोगल सुद्धा आपलं तळ्याला त्यांची घोडी नेल्यानंतर बिचकायची पाण्यामध्ये जायला, तेव्हा मोगल म्हणायचे पाण्यामध्ये तुम्हाला संताजी धनाजी दिसतोय काय, म्हणजे इतकी वचक ही संताजी आणि धनाजी जाधवांची होती.
आणि हे जे धनाजी जाधव आहेत, हे धनाजी जाधव ताराबाईंच्या पक्षामध्ये होते. त्यांची सुद्धा संभ्रमावस्था निर्माण झालेली दिसून येते. आणि मग ताराबाईंनी सेनापती धनाजी जाधव आणि परशुरामपंत प्रतिनिधी यांच्या बरोबर काही जे सरदार होते, हे सरदार आणि त्याचबरोबर 40,000 फौज जी आहे, ही 40,000 फौज घेतली आणि शाहूंचा बिमोड करण्यासाठी ही फौज पाठवलेली आपल्याला दिसून येते. आणि मग ताराबाईंचं लष्कर जे होतं, हे ताराबाईंचं लष्कर पुणे मार्गे आपल्यावर चालून येत आहे हे ज्यावेळी शाहूंना कळालं, त्यावेळी शाहूंनी भीमा नदीच्या काठाला खेड या ठिकाणी तळ दिलेला आपल्याला दिसतो. धनाजी जाधव आणि परशुराम पंत प्रतिनिधी शाहूंच्यावर चालून गेले. भीमा नदीच्या दोन्ही काठावर दोघांच्या फौजा ज्या होत्या, ह्या दोघांच्या फौजा होत्या. शाहूंविषयी सगळ्यांना सहानुभूती होती, कारण शाहू हाच राज्याचा स्वराज्याचा खरा वारसदार आहे, संभाजी पुत्र शाहू आहे. आणि त्यांच्याकडं एकसंघ लष्कर श्रेष्ठ असा सेनापती शाहूंच्याकडं नव्हता, कारण नुकतेच शाहूंचं महाराष्ट्रामध्ये आगमन झालेलं होतं. शाहूंविषयी सहानुभूती होती सगळ्यांना, उलट ताराबाईकडं काय होतं? ताराबाईंच्याकडं धनाजी जाधवांसारखा सुप्रसिद्ध असा सेनापती होता. आपण म्हणलं जिकडं धनाजी तिकडं विजय, हा खरं तर ठरलेला असायचा, इतके पराक्रमी हे धनाजी जाधव होते. त्यावेळी शाहूंनी मात्र माहिती होतं शाहूंना, आत्ताच आपण महाराष्ट्रामध्ये आलोय, आपला पक्ष अजून बळकट व्हायचा, आपल्याला अजून सरदार मिळवले पाहिजे, त्यासाठी शाहूंनी अतिशय मुत्सद्देगिरीचा वापर केला, अतिशय संयम दाखवला, अतिशय जी दूरदृष्टी म्हणतो आपण, ही दूरदृष्टी शाहूंच्याकडे असलेली आपल्याला दिसून येते. युद्धापूर्वीच बाळाजी विश्वनाथ जे पहिले पेशवे म्हणतो आपण, हे बाळाजी विश्वनाथ खंडोबाळा चिटणीस हे शाहूंच्या पक्षामध्ये सामील झाले. आणि मग शाहूंनी यांच्या मार्फत केलं काय, यांच्या मार्फत धनाजी जाधवांशी संपर्क साधला, धनाजी जाधवांशी संपर्क साधला बाळाजी विश्वनाथ आणि खंडोबल्ला चिटणीस यांच्या मार्फत. कारण धनाजी जिकडे धनाजी तिकडे विजय, जिकडे धनाजी तिकडे विजय हे समीकरणच होतं. त्यामुळे शाहूंनी अतिशय संयम दाखवला, मुत्सद्देगिरी दाखवली, दूरदृष्टी दाखवली आणि या दोघांना धनाजी जाधवांच्या बरोबर संपर्क साधायला सांगितलं. आता बघा, धनाजी जाधव सुद्धा द्विधा द्विधा अवस्थेमध्ये होते, मनाची अवस्था थोडी द्विधा झालेली होती. धनाजी जाधव आणि इतर मराठा सरदार जे आहेत, ह्या इतर मराठा सरदारांना शाहूकडं वळवण्याचं जे काम आहे, हे काम बाळाजी विश्वनाथांनी केलेलं होतं, खंडोबांना चिटणीसांनी केलेलं होतं आणि धनाजी आणि शाहूंच्या गुप्त बैठका त्यांनी घडवून आणल्या. धनाजी आणि शाहूंच्या गुप्त बैठका घडवून आणल्या आणि योग्य वेळी धनाजींनी शाहूंच्या पक्षामध्ये येण्याचं आश्वासन धनाजी जाधवांनी शाहूंना दिलेलं होतं. कारण माहिती होतं स्वराज्याचा वारस शाहू आहे, माहिती होतं सगळ्या सरदारांना, धनाजीला पण माहिती होतं स्वराज्याचा वारस शाहू आहे, पण योग्य वेळी मी शाहूच्या पक्षामध्ये येईन असं आश्वासन जे हे आश्वासन धनाजी जाधवांनी दिलेलं दिसून येतो. आणि 12 ऑक्टोबर 1707 ला मित्रांनो शाहू ताराबाई सैन्याचं युद्ध जे हे युद्ध सुरू झालं, हे युद्ध झालं खेड या ठिकाणी. खेडची लढाई इतिहासामध्ये प्रसिद्ध आहे, भीमा नदी आणि या भीमा नदीच्या काठी खेड हे जे गाव आहे, ह्या गावामध्ये ही जी लढाई आहे, ही लढाई झाली 12 ऑक्टोबर 1707 ला. ही लढाई का महत्वाची आहे? तर या युद्धाच्या वेळीच धनाजी जाधव जे आहेत, ह्या धनाजींनी ताराबाईचा पक्ष जो आहे, हा ताराबाईचा पक्ष सोडला आणि शाहूंच्या बाजूला गेलेले होते. ऐनवेळी शाहूंच्या बाजूला गेलेले होते. रणभूमीवर
धनाजी जाधव तटस्थ राहिला, रणभूमीवर धनाजी जाधव तटस्थ राहिला. परशुराम पंत प्रतिनिधींनी शाहूंच्या विरुद्ध जितका म्हणून निकराचा लढा देता येईल तितका निकराचा लढा परशुराम पंत प्रतिनिधींनी दिलेला आपल्याला दिसून येतो. परंतु धनाजी जाधव स्थिर राहिले, धनाजी जाधव तटस्थ राहिले आणि त्यामुळं झालं काय, या 12 ऑक्टोबर 1707 ची जी इतिहासामध्ये प्रसिद्ध असलेली लढाई, या लढाईमध्ये ताराबाईच्या पक्षाचा पराभव झाला. हे जे रणांगण आहे हे रणांगण सोडून परशुराम पंत प्रतिनिधी पळून गेले आणि साताऱ्याला गेलेले आपल्याला दिसतात. खेडचं हे युद्ध, या खेडच्या युद्धामध्ये शाहूंचा विजय झाला. आणि खर तर मित्रांनो, या खेडच्या युद्धामध्ये शाहूंचा विजय झाल्यानंतर शाहूंच्या राजकीय कारकिर्दीला जी सुरुवात आहे ही सुरुवात झालेली आपल्याला दिसते. खऱ्या अर्थानं संभाजीपुत्र शाहू, खऱ्या अर्थानं संभाजीपुत्र शाहू या शाहूंच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. आणि म्हणूनच इतिहासामध्ये ही जी खेडची लढाई आहे या खेडच्या लढाईला अतिशय महत्वाचं स्थान आहे. कारण शाहू तोतया ठरवलेला होता सुरुवातीला, हा संभाजीपुत्र शाहू नाहीच, हा दुसराच कोणतरी आहे. शाहूंना तोतया ठरवलेलं होतं. वारसा हक्काच्या समर्थनार्थ आपण बघितले, ताराबाईने मुद्दे मांडलेले होते की शाहू हा स्वराज्याचा वारस होऊच नाही शकत. हे जे मुद्दे मांडलेले होते हे मुद्दे सगळे फोल ठरलेले होते. आणि धनाजी जाधवांनी तर ऐन युद्धाच्या वेळी तटस्थता स्वीकारली आणि शाहूंच्या पक्षामध्ये आले. परशुराम पंत प्रतिनिधींचा, ताराबाईंचे हे पेशवे आणि यांचा जो पराभव आहे हा पराभव झालेला आपल्याला दिसतो. सेनापती धनाजी जाधव तटस्थ राहिल्यामुळं शाहूंना इथं विजय मिळालेला आपल्याला दिसतो. आणि खेडचा हा जो विजय आहे हा विजय का महत्वाचा ठरला, तर शाहूंच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. कारण 18 वर्षे मोगलांच्या काळामध्ये शाहू असलेले आपल्याला दिसून येतात. आणि 18 वर्षे मोगलांच्या कैदेमध्ये राहून शाहू महाराष्ट्रामध्ये आलेले होते. आणि मग आल्यानंतर शाहूंना जी गादी आहे ह्या गादी, खरा वारस जो आहे हा वारस हे शाहूच असलेले आपल्याला दिसतात. पण ताराबाई सहजासहजी राज्य सोडायला तयार नव्हती आणि म्हणून ही जी खेडची लढाई आहे मित्रांनो, ही खेडची लढाई झालेली आपल्याला दिसते. आणि खरं तर तेव्हापासूनच, म्हणजे या खेडच्या लढाईपासून, ज्यावेळी खेडच्या लढाईमध्ये विजय मिळाला तेव्हापासून शाहूंचा आत्मविश्वास जो होता हा आत्मविश्वास वाढलेला आपल्याला दिसतो. धनाजी जाधवांसारखा सेनापती जो आहे, अतिशय पराक्रमी असा सेनापती, अतिशय श्रेष्ठ असा सेनापती, हा सेनापती शाहूंना मिळालेला आपल्याला दिसतो. अतिशय श्रेष्ठ असा सेनापती जो आहे हा शाहूंना मिळालेला आपल्याला दिसून येतो. आणि मग शाहूंनी धनाजी जाधव जो आहे ह्या धनाजी जाधवांना सेनापती पद दिलं. खंडोबल्लाळ जे होते या खंडोबल्लाळांना चिटणीसी दिलेली होती आणि त्यांचा जो गौरव आहे हा गौरव शाहूंनी केलेला आपल्याला दिसतो. आणि त्याचबरोबर इतर जे मराठे सरदार होते, इतर मराठे सरदारांचा जो मान सन्मान आहे, इतर मराठे सरदारांचा जो गौरव आहे हा गौरव मित्रांनो शाहूंनी यथोचित असा केलेला होता. आणि आपलं राज्य जे होतं हे आपलं राज्य त्यांनी बळकट केलेलं आपल्याला दिसून येतो. आणि खऱ्या अर्थानं ही जी मराठ्यांची यादवी जे ही यादवी इथून सुरू झालेली आपल्याला दिसून येते. आणि त्याच्यानंतर म्हणजे ज्यावेळी खेडची लढाई झाली, खेडच्या लढाईमध्ये विजय मिळाला आणि विजय मिळाल्यानंतर मग मित्रांनो शाहूंनी स्वतःला जो राज्याभिषेक आहे हा राज्याभिषेक करून घेतला. आणि शाहूंनी राज्याभिषेक करून घेतल्यानंतर त्याच्यानंतर पुढचा जे
शाहू पन्हाळा मोहीम असेल किंवा ताराबाईंच्या सनदांच्या प्रयत्नामध्ये जी ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी किंवा शाहूंचा राज्याभिषेक कशा पद्धतीनं झालेला होता याचा आढावा जो आहे हा आपण पुढच्या लेक्चरमध्ये घेऊया. धन्यवाद.